नमस्कार, तुमचं स्वागत आहे मम्मीज किचन कट्ट्यामध्ये. आज तुम्हाला दाखवणार मी एकादशी स्पेशल गव्हाचं पीठ आणि गुळापासून बनवायच्या कापण्या कशा बनवायच्या ते दाखवणार. साधी सोपी आणि नरम असतात, कडक होत नाही आहेत. तुम्ही पण नक्की ट्राय करा. चॅनल नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. मी आता काय काय घेतलं आहे तुम्हाला सांगते. मी 1/4 कप इतका गुळाची पावडर घेतलेली आहे. त्याच्यामध्ये पाणी टाकलेलं आहे आणि गूळ आपल्याला पूर्ण मेल्ट करून घ्यायचं पाण्यामध्ये. आणि 1 कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये वेलची पावडर टाकलेली आहे आणि थोडं थोडं करून पाणी मी ॲड करते. आपलं गहू आणि गुळाचं पाणी आहे ना, ते थोडं थोडं करून मी ॲड करते आणि छान मळून घेते आहे. आपलं थोडंसं पीठ साईडच मला एकदम घट्ट कडक असं मळायचं नाही. थोडं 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 करून आपल्याला मळून घ्यायचं आहे. खूप छान होतात ह्या कापण्या. तुम्ही शंकरपाळी पण म्हणू शकतात गव्हाच्या. एकादशीला हे स्पेशली बनवतात हे. आता खूप छान मळून झालेलं आहे. मी आता तेलाचा हात लावते, त्याला तेल लावून पण छान मळून घेते. व्यवस्थित मळून घ्यायचं आपल्याला तेल लावून पण. थोडीशी मी खसखस टाकली होती खाली. आणि आता आपल्याला लाटून घ्यायचं. आपण जसं शंकरपाळे करताना लाटतो त्याप्रमाणेच तुम्हाला हे लाटायचं आहे व्यवस्थित. व्यवस्थित लाटून घ्यायचं आहे. एकदम जाड पण आणि एकदम पातळ पण नाही लाटून घ्यायचं आहे. आपल्याला आता वरून खसखस टाकायची आहे. खसखस टाकल्याने चव खूप छान लागते, वेगळी एक टेस्ट येते. आता दुसऱ्या साईडने पण आपल्या खालच्या साईडने पण खसखस लावून घ्यायचं आहे. असं लाटल्याने ना खसखस त्याला पिठाला चिपकून राहते, म्हणून फर्स्ट थोडंसं वरतून लाटून घेते. वरून पण थोडी खसखस टाकते. आता आपल्याला छान कापून घ्यायचं आहे. बघा आपण शंकरपाळे करतो त्याप्रमाणेच आपल्याला कट करायचे आहेत. हे कट करून सगळे झालेले आहेत माझे आणि मी गॅस आणि मीडियम ठेवलेला आहे. तेल आता आपलं गरम झालेलं आहे. आपल्याला शंकरपाळे करतो त्याप्रमाणे आपल्याला हे डीप फ्राय करून घ्यायचे सगळे डीप फ्राय करून घेते. तुम्ही पण करा. खूप छान लागतात, खुसखुशीत होतात, एकदम कडक होत नाही. शंकरपाळ्याप्रमाणे आपल्याला तळून घ्यायचे द्या. तुम्ही पण नक्की ट्राय करा, कमेंट करून सांगा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय बाय, टेक केअर, थँक्यू.